निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे अभिवाचन। पुस्तकाचं नाव आहे दर्शन ध्येयासक्तीचे। लेखक आहेत अरुण करमरकर। मी अभिवाचन करणार सौ अश्विनी कुलकर्णी। आज आपण यातील सार्थक जीवनाचा आदर्श हे प्रकरण बघणार आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्ली येथील विज्ञान भवनच्या देखण्या सभागृहात दिनांक 9 नोव्हेंबर 2014 रोजी माननीय एकनाथजी रानडे जन्मशताब्दी पर्वाचा उद्घाटन समारंभ अत्यंत प्रसन्न वातावरणात पार पडला। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमुळे समारंभाने उत्तुंगतेचे शिखर गाठले। सन्माननीय पंतप्रधानांनी हृदयस्पर्शी भाषणात एकनाथजींच्या व्यक्तित्वाची वैशिष्ट्ये अत्यंत समर्पक शब्दात सांगितली। शिलास्मारक निर्मिती प्रक्रियेच्या काळात एकनाथजींच्या निकट सहवासाचा लाभ नरेंद्र मोदी यांना झाला। या सहवासातील क्षणांना उजाळा देणाऱ्या भाषणातून एकनाथजींच्या गुणसंपदेचे अतिशय मनोरम दर्शन यावेळी मोदी यांनी श्रोत्यांना घडवले। याबरोबरच स्वतः नरेंद्र मोदी यांची मर्मस्पर्शी निरीक्षण शक्ती, गुणग्राहकता आणि अचूक उत्स्फूर्त वर्णनशैली यांचाही हृदयंगम अनुभव श्रोत्यांना आला। पंतप्रधानांच्या या मार्मिक भाषणातून जागवलेल्या एकनाथ स्मृती त्यांच्याच शब्दात सादर करतोय। सर्व पूज्य संतगण, मंचावरचे मान्यवर आणि एकनाथजींच्या प्रेरणेने जीवनात काही ना काही करण्याचा ज्यांनी निश्चय केला आहे आणि करत आहेत असे सर्व मान्यवर, माझ्यासाठी हा मोठा भाग्याचा क्षण आहे। ज्या महापुरुषाला मी लहानपणी माझ्या प्रेरणास्थानी पाहत होतो, बालवयात मला ज्यांच्यासोबत काम करण्याचे भाग्य लाभले होते, ज्यांचा विचार प्रत्येक क्षणी काही ना काही नवीन शिकवून जात असे, अशा महापुरुषाच्या जन्मशताब्दी पर्वाच्या उद्घाटन समारंभात त्यांना वंदन करण्यासाठी येण्याची आणि श्रद्धाभाव व्यक्त करण्याची संधी त्यांच्याच चरणी ज्याने आपल्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण कार्यकाल व्यतीत केला त्या व्यक्तीला मिळावी, ही किती अभिमानाची गोष्ट असेल याचा आपण अंदाज करू शकता। इथे आज असे अनेक लोक असतील की ज्यांचा एकनाथजींशी स्वाभाविकपणे संपर्क आला असेल। मलाही एकनाथजींचा निकटचा सहवास लाभला। मला नेहमीच जाणवले की त्यांना अचूकतेचा, परफेक्शन विलक्षण ध्यास होता। त्यांच्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांच्या या उत्तमतेच्या स्तरापर्यंत पोहोचणे कष्टसाध्यच असे। विवेकानंद शिलास्मारकावर विवेकानंदांचा पुतळा कसा असावा यावर सुरू असलेली चर्चा मीही ऐकली आहे। विवेकानंदांचे डोळे कोणत्या दिशेने असावेत आणि त्या डोळ्यातून कशाचे दर्शन घडावे, इतक्या बारीक बाबींची ते शिल्पकार व चित्र बनवणाऱ्यांशी चर्चा करत। जेव्हा स्मारकाची उभारणी सुरू होती तेव्हा समुद्री हवामानाचा बारकाईने विचार करून स्मारकासाठी कोणत्या प्रकारचा दगड वापरावा याचाही त्यांनी वेध घेतला होता। एवढेच नव्हे तर स्मारक उभे राहिल्यानंतरही
त्याच्या दीर्घकालीन टिकाऊपणाची खात्री करून घेण्यासाठी त्यावर विशिष्ट रासायनिक लेप करण्याची काळजीही त्यांनी घेतली होती. वस्तुतः एकनाथजी अभियंता नव्हते वा वस्तुरचनाकार म्हणजे आर्किटेक्टही नव्हते. मात्र जे करायचे ते भविष्यवेधी, उत्तम दर्जाचे आणि तरीही सहज सुलभतेने उपयोगात आणण्यासारखे असावे, हा त्यांचा कटाक्ष असे. एवढे मोठे काम लोकसहभागातून घडवून आणण्याचे इतिहासातील हे बहुधा पहिलेच उदाहरण असावे. हिंदुस्थानातील कानाकोपऱ्यातून सर्वसामान्य लोकांनी दिलेल्या एक एक रुपयाच्या सहभागाची विलक्षण कल्पना त्यांनी यशस्वीरित्या राबवली. त्यामुळेच देशभरातील 40हून अधिक वय असलेला कोणीही आज माझाही या स्मारकाच्या उभारणीत सहभाग आहे अशी आत्मीय भावना बाळगताना दिसतो. सबंध देशाचा या स्मारकाशी एक आगळा भावनिक अनुबंध निर्माण झाला. ही किमया एकनाथजींच्या प्रतिभेची. हिंदुस्थानातील प्रत्येक कानाकोपऱ्यात हा भाव जागवायचा की शिला स्मारक भले कन्याकुमारीच्या समुद्राच्या संगमात का असेना, मी उत्तर पूर्वेत राहणारा असो की पश्चिम भारत अथवा जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात राहणारा असो, या कामात माझेही योगदान आहे, याच्याशी मीही जोडला गेलो आहे. हा संस्कार, ही भावनिक जोड केवळ पैशांचा विचार असता तर 40-50 लोकांकडून देणगी घेऊ शकले असते. त्यांचे दुसरे कौशल्य पहा. या देशात त्या काळातील राजकीय वातावरण हे एखाद्या राज्याच्या कामाला समर्थन देण्यासाठी, कौतुक करण्यासाठी पुढे येण्याचे नव्हते. त्यावेळी राजकीय धारणाच अशी होती की अशा प्रकारे काम करणाऱ्याला राजकीय प्रतिस्पर्धी समजले जायचे. असे वातावरण असूनही हिंदुस्थानातील असा कोणताही मुख्यमंत्री नसेल, कोणी गव्हर्नर नसेल, केंद्रातील असो कोणता मंत्रीही नसेल की ज्याच्याकडे जाऊन एकनाथजींनी त्यांचा दरवाजा ठोठावला नसेल. एकेकाकडे स्वतः गेले, शिला स्मारकाची योजना सांगितली. हिंदुस्थानातील अपवादात्मकच असे एखादे राज्य असेल की ज्या सरकारने यासाठी देणगी देऊन आपला सहभाग नोंदवला नसेल. हे काम छोटे नाही. म्हणजेच उदात्त विचार असेल तर कोणत्याही राजकीय विचारधारेच्या लोकांना चांगल्या कामाला जोडता येऊ शकते. एकनाथजींचा प्रत्येक कार्याच्या मुळाशी जाण्याचा भाव असायचा. प्रत्येक प्रकारच्या गोष्टीला जोडणे, ते भूतकाळाला भविष्याशी जोडण्याच्या कामात गुंतलेले असायचे. ते विपरीत विचारधारांनाही जोडण्याच्या कार्यात गुंतलेले असायचे. 1975 मध्ये जेव्हा आणीबाणी लादली गेली तेव्हा संघ परिवारातील लोकांसह लोकशाहीवर विश्वास ठेवणारे इतर लोकही तुरुंगात होते. मात्र त्यांच्या जोडण्याच्या व्यक्तित्वामुळेच एकनाथजी त्यावेळी सरकारमधील लोकांशीही संवाद करण्यासाठीचे माध्यम बनले होते. ही गोष्ट म्हणावी तेवढी प्रसिद्ध झाली नाही. आणीबाणीत विनोबाजी भावे हे श्रीमती इंदिरा गांधी यांच्यासाठी एक आशास्थान बनले होते. त्यावेळी त्या तिथे जायच्या. विनोबाजींचे एखादे वाक्य त्यांच्या कामी आले होते. परंतु एकनाथजी रानडे हे या संपूर्ण परिस्थितीतून कसे बाहेर पडता येईल, कोणकोणत्या लोकांशी विचार विमर्श करावा याचा विचार करत होते. एकनाथजींशी बोलता येईल असा सरकारमध्ये बसलेल्या लोकांचाही विश्वास होता. यात त्यांनी एक महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. त्या काळात मी त्यांच्यासोबत राहायचो. त्यांचे हे कार्य मी अगदी जवळून पाहिले. सर्वांना वाटायचे की एकनाथजींना कधीही अटक होऊ शकते आणि त्यांना तुरुंगातही टाकतील. मात्र त्यांच्या या व्यक्तित्वामुळेच त्यांनी त्या काळात परिस्थिती आणखी चिघळू नये, तिढा सुटावा यासाठी एक महत्त्वपूर्ण भूमिका निभावली होती. परंतु ते स्वतः प्रचार आणि प्रसिद्धीपासून दूर राहत आपल्या कामात बुडालेले असायचे. त्यामुळे त्यांनी कधीही या गोष्टींची वाच्यता केली नाही. माणसाची पारख आणि माणसाचा शोध ही त्यांची विशेषता होती. एकदा त्यांनी सांगितले की मी अमुक अमुक ट्रेनने येत आहे, तू रेल्वे स्टेशनवर ये आणि तिथे स्टेशनवर जवळच स्नानादी उरकून माझ्यासोबत माउंट आबूला चल. मला माहित नव्हते की काय काम आहे, कसले काम आहे. मला समजले की त्यांचे रेल्वे आरक्षणही नव्हते. त्यावेळी ते 3ऱ्या वर्गानेच प्रवास करीत असायचे. त्यामुळे मला वाटले की ते कदाचित बसून आले असतील. खूपच थकल्यासारखे वाटत होते. मी म्हणालो, थोडा आराम करा. ते म्हणाले, नाही, आबूला पोचायचंय, माझ्यासोबत चल. तिथेच स्टेशनच्या जवळ स्नानादी झाले आणि आम्ही निघालो. रामकृष्ण मिशनचे एक स्वामीजी मिशनपासून वेगळे होऊन आबूमध्ये राहून साधना वगैरे करत होते. एक वेगळे जीवन जगत होते.
ते त्यांना भेटू इच्छित होते. आम्ही तिथे पोहोचलो. मी पाहिले की त्यांनी श्रद्धेने त्यांना वंदन केले. मी तर एका स्वयंसेवकाच्या रूपात त्यांच्याजवळ होतो, त्यामुळे माझी काही भूमिका नव्हती. परंतु त्या गोष्टी पाहण्याची आणि निरीक्षणाची संधी मिळाली. ते त्यांना आग्रह करू लागले की ठीक आहे, आपण रामकृष्ण मिशनच्या व्यवस्थेतून बाहेर पडलात, वेगळे काम करत आहात, मात्र शिला स्मारकाचे काम एवढे मोठे आहे की आपण या कार्याशी जोडले जावेत ही विनंती आहे. तसेच आपली तपस्या आहे, त्यातून देशातल्या नवयुवकांना प्रेरणा मिळावी यासाठी हे काम करा. माउंट आबूमध्ये असलेल्या एका माणसाला आपल्या कामाशी जोडण्यासाठी इतके परिश्रम करून येणे आणि 3 दिवस थांबून दर अर्धा पाऊण तासाला बसणे, पुन्हा 2 तासांनी बसणे, पुन्हा त्यांच्याशी बोलणे, खुल्या मनाने चर्चा करणे, एखाद्या कामासाठी संपूर्ण प्रयत्न करत राहणे, हे सर्व मी पाहत होतो. एकनाथजींना उद्देशून म्हटले जाते, 1 लाईफ 1 मिशन, एक जीवन एक ध्येय. त्यांनी हे जगून दाखवले होते. त्या कामाच्या सफलतेसाठी लोक कसे मिळाले? देशाच्या युवा शक्तीला राष्ट्र निर्माणाच्या कार्यात जोडण्याची त्यांची कल्पना होती. त्यांनी युवकांना आवाहन केले की जे स्वामी विवेकानंदांविषयी श्रद्धाभाव बाळगतात त्यांनी तसे जगून दाखवावे. आपल्याला स्वामी विवेकानंद चांगले वाटतात एवढ्याने भागणार नाही. त्यांनी भारत मातेचे रूप पाहिले आहे. जी कल्पना केली आहे ते साकार करण्यासाठी आमचेही काहीतरी योगदान असायला हवे आणि याचा ते सातत्याने पाठपुरावा करायचे. देशातील युवकांमध्ये चेतना जागवण्यासाठी ते हे काम खूपच आग्रहाने करायचे. या कार्याला जोडण्यासाठी गुजरातमध्ये अशा प्रकारच्या युवकांच्या मुलाखती होत असत. ते मी पाहिलंय. मुलाखतींसाठी लोक बसायचे तेव्हा मलाही त्यात सहभागाचे भाग्य लाभायचे. त्यांची जी टीम यायची ती मुलाखत घ्यायची. पहिला स्तर जे पार करायचे त्यांच्याशी स्वतः एकनाथजी चर्चा करायचे. मी पाहत होतो की या संपूर्ण प्रक्रियेतून एकनाथजींना एखादा युवक भेटला की तो म्हणायचा, आता इथून मला घरी परतायचे नाही, एकनाथजी मला घेऊन चला, तुम्ही सांगाल ते करेन. मला वाटतं की ही त्यांच्याकडे असलेली खूप मोठी सिद्धीच होती. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्याच आदर्शांच्या आणि उद्देशांच्या पूर्तीसाठी तेही रामकृष्ण मिशनच्या सर्व प्रवृत्ती आत्मसात करून कार्यरत राहिले. अन्यथा कधीकधी एकाच प्रकारच्या 2 संघटना समोरासमोर उभ्या ठाकतात आणि समांतर चालू लागतात. एकनाथजींची लक्ष्याप्रती खूप श्रद्धा होती, त्यामुळे अंतिम उद्दिष्टाला हानी पोहोचेल अशा मार्गाचा ते कदापि अवलंब करत नसत. त्यांच्या या कामात सातत्य तर होतेच आणि शिवाय ते उदार मनस्क होते. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.